तो आओ यार अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है। जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहात आपला यूट्यूब चॅनल. बघू शकता मित्रांनो, डेमो बघून तुम्हाला कळलंच असेल की जो आजचा व्हिडिओ आपण कोणत्या टॉपिकवरती केलेला आहे. आणि मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आपण EFX व्हिडिओ एडिटिंगवरती केलेला आहे. आणि मित्रांनो, या अगोदरसुद्धा आपण या EFX व्हिडिओ एडिटिंगचे पार्ट 2 व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाणार, तिथून तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. हे सुद्धा व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. आणि आता मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे तो खरंच खूप सिंपल झालेला आहे. मित्रांनो, असा व्हिडिओ तुम्ही एकदम 5 मिनिटामध्ये बनवू शकता. तर त्यासाठी जो आजचा व्हिडिओ तो तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. कारण मित्रांनो, तुमची एक लाईक माझ्यासाठी खूप लाखो मोलाची आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ खाली एक छानशी कमेंटसुद्धा करा. जर मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आले असतील त्यांनी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. त्यासाठी तुम्ही आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर स्टेटस रीडिंगमध्ये काही पण अडचण आली तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता. कारण आपण इंस्टाग्रामला सर्वांना रिप्लाय देऊ. त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहीतच आहे आपल्या मटेरियलला कुठल्याच प्रकारे पासवर्ड नसते. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला काय ॲपची आवश्यकता लागणार आहे. ते ॲप आहे अलाइट मोशन. मी जे यूज करत आहे ते ॲप प्रो व्हर्जनमध्ये कसं असते मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सेव्ह करता तेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा वॉटरमार्क बघायला मिळत नाही. हे ॲप जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हावं लागेल. जॉईन झाल्यानंतर मी ते मेसेज पिन केलेला आहे. त्या मेसेजवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तिथे तुम्हाला सर्व ॲपची डाउनलोड लिंक मिळून जातील. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही सर्व ॲपची मॉडिफिकेशन इझिली डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो, व्हिडिओ अपलोड केल्यानंतर काही वेळाचा आपण ते सर्व मटेरियल सेंड करत असतो. त्यासाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाणार. तर सिंपली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी मी तुम्हाला 2 प्रोजेक्ट दिले आहेत. एक आहे MC EFX शेकवेब प्रोजेक्ट पार्ट 3 आणि एक आहे MC EFX बीटमार्क प्रोजेक्ट पार्ट 3. हे दोन्ही प्रोजेक्ट मी तुम्हाला XML फाईलमध्ये दिलेले आहे. जर तुम्हाला XML फाईल इनपुट करण्यासाठी काही पण प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्हाला XML फाईल इनपुट करता येत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम इझी स्टेपमध्ये समजून सांगितलेलं आहे की तुम्ही XML फाईल कशी इनपुट करू शकता. तर या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाणार. तर सिंपली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी जो बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, मी ते सॉन्ग इथे ऑलरेडी ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला सॉन्ग ॲड करायचं असेल तुम्हाला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, ऑडिओवरती जायचं आहे आणि व्ह्यू ऑल करून ते सॉन्ग इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर मी ते सॉन्ग इथे ऑलरेडी ॲड केलेलं आहे. तर सॉन्ग ॲड केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर बघू शकता मित्रांनो, जे लेअर आहे नो पासवर्ड करा बे आता सबस्क्राईब. तर सिम्पल तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि या डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करून डिलीट करून टाकायची आहे. एवढं केल्यानंतर तुम्हाला एकदम व्हिडिओच्या स्टार्टला येऊन द्यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती यायचं आहे. आणि सिंपल मित्रांनो, मी तुम्हाला एक लिरिक्सचा एक व्हिडिओ दिलेला आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारचा लिरिक्सचा व्हिडिओ असणार आहे. तर हा सिंपल इथे ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ इथे ॲड झाल्यानंतर तुम्हाला ॲरोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपला फर्स्ट बीटपर्यंत आलेला आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, फर्स्ट बीटला येऊन जायचं आहे. फर्स्ट बीटला आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती यायचं, व्ह्यूअल करायचं आहे. आणि मित्रांनो, मी काही तुम्हाला इमेजेस दिलेले आहेत. तुम्ही इथे कोणते पण इमेजेस वापरू शकता मित्रांनो. मी तर इथे सिंपली इथे मित्रांनो मी डेमोसाठी इथे काही इमेजेस घेऊन घेतो. इमेज घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि इमेजला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर ॲरोचं आहे आणि नेक बीटपर्यंत येऊन जायचं आहे. नेक बीटपर्यंत आल्यानंतर सिंपल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे, जेणेकरून जे आपली इमेज आहे ते नेक बीटपर्यंत येऊन जाणार. एवढं झाल्यानंतर मित्रांनो सिंपल तुम्हाला ॲरोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सिंपली इथं डुप्लिकेट लेअर करून घ्यायचं आहे. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर मित्रांनो जे खालची लेअर आहे तुम्हाला खालची लेअरवरती क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीवरती जायचं आहे आणि याची ऑपेसिटी एकदम कमी करून द्यायची आहे. तर बघू शकता मी इथे 20 ठेवून देतो. एवढं झाल्यानंतर तुम्हाला जे वरची इमेज आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जायचं आहे. 3rd नंबरच्या ऑप्शनवरती साईज थोडी काही अशा प्रकारे लहान करून घ्यायची आहे. तर बघू शकता याला आपण थोडं लहान करून घेऊया. लहान केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथे बघू शकता इथे एक मी तुम्हाला शेकीबॅक प्रोजेक्ट दिलेला आहे. तर तुम्हाला शेकीबॅक प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. शेकीबॅक प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारचा शेकीबॅक असणार आहे. तर तुम्हाला शेकीबॅकवरती सिम्पली क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे.
थ्री डॉटवरती जाऊन इथे कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर आपल्या फर्स्ट बीटला येऊन जायचं आहे. फर्स्ट बीटला आल्यानंतर मित्रांनो जे बघू शकता जी व्हर्च्युअल इमेज आहे ही वाली, या इमेजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याला इफेक्ट आप इथं पेस्ट करून टाकायचं आहे. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर मित्रांनो जी खालची वाली इमेज आहे, खालच्या इमेजला क्लिक करायचं आहे आणि इथे इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून इथे पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता हे फ्लिप लेअरची एक इमेज आहे. तर सिम्पल तुम्हाला फ्लिप लेअरच्या लेअरवरती क्लिक करायचं आणि इथून बंद करून द्यायची आहे. बंद केल्यानंतर मित्रांनो बघू शकता ग्लोची एक लेअर आहे, तर या सिम्पल ग्लोची लेअर सुद्धा इथे बंद करून द्यायची आहे. ग्लोची लेअर बंद केल्यानंतर मित्रांनो बघू शकता एक इलेक्ट्रिक एक नावाने एक इफेक्ट असणार आहे, तर हा सुद्धा इथं बंद करून द्यायचा आहे. तर सिम्पली मित्रांनो हे जे 3 इफेक्ट आहे तुम्हाला इथे बंद करून द्यायचे आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, अशाच प्रकारे मित्रांनो तुम्हाला सर्व इमेजेस ॲड करायचे आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तर बघू शकता इथे इमेजच्या थोडा इथं स्टार्टिंगला येऊन जायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर जायचं, व्ह्युअल करायचं आहे. आणि मित्रांनो मी तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ दिला आहे आपल्या मटेरियलसोबत, तो ओव्हरले व्हिडिओ सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारचा ओव्हरले व्हिडिओ असणार आहे, तर हा सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा आहे. ओव्हरले व्हिडिओ इथे ॲड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, या ओव्हरले व्हिडिओवरती काय अशा प्रकारे लॉंग प्रेस करायचं आहे आणि याला काय अशा प्रकारे ते खाली करून घ्यायचं आहे. खाली केल्यानंतर पुन्हा ओव्हरले व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवरती जायचं आहे आणि याला इथं फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर ऑरोच्या सायन नेकबीटपर्यंत येऊन जायचं आणि ऑप्शन सायन यायचं स्टार्टवरून कट करून टाकायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे ओव्हरले व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर सिम्पल मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, अशाच प्रकारे ते सर्व इमेजेस ॲड करायचे आहे आणि ओव्हरले व्हिडिओला सुद्धा काय अशा प्रकारे ते ॲड करून घ्यायचं आहे. तर मी या सर्व इमेजेस इथे ॲड करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. बघू शकता मित्रांनो आपण जे सर्व इमेजेस ॲड केल्यानंतर मित्रांनो बघू शकता मित्रांनो आपला व्हिडिओ इथे रेडी झालेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करायचा असला तर सिम्पली तुम्हाला ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सिम्पली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता आपला व्हिडिओ इथे एक्सपोर्ट होत आहे. मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण